नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी इकडे मस्त मजेत आहे आणि ठणठणीत आहे आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉग मनालीमध्ये. तर मित्रांनो, मागच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलेलं होतं की मी आणले होते मार्केट म्हणजे शुक्रवारच्या मार्केटमधून आपले छान छान कोळंबी, प्रॉन्स किंवा झिंगे. तर बस त्याची रेसिपी आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मित्रांनो, एक दिवस अगोदर आपण बघितलेलं होतं की हे प्रॉन्स आपण आणलेले होते मार्केटमधून मावशांकडून. तर बस त्याला व्यवस्थित मॅरिनेट करून आपण आपल्या डीप फ्रीझरमध्ये ठेवून दिलेलं होतं. तर आता तेल व्यवस्थित गरम झालेलं की आपण आपले मॅरिनेटेड हळद आणि मिठाने जे मॅरिनेटेड केलेले प्रॉन्स आहे त्याला व्यवस्थित परतून घेऊया. आणि ते शिजले की मग त्याला आणि हार्डली 1 मिनिटामध्ये आपले प्रॉन्स रेडी होऊन जातात, थोडीशी कर होऊन जातात आणि ऑरेंजेस असं होऊन जातात. बस त्याच तेलामध्ये आपल्याला मसाला घालायचा आहे. हा कांदा आणि टोमॅटोचा मसाला आहे. वाटणमध्ये मी तुम्हाला दाखवते की वाटणमध्ये मी हिरवा वाटण करणार आहे आणि त्यामध्ये आहे कोथिंबीर घातलेला आहे, हिरवी मिरची आहे आणि सोबतच थोडंसं जिरं आणि लिंबू घालून छान त्याचा पेस्ट करून घेतलेला आहे. म्हणजे असं याला सिंपल मसाल्यासोबत आपण हिरवा मसालासुद्धा लावणार आहोत. तर बस आपला हिरवा मसाला आपण याच्यामध्ये घालून देऊया आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून देऊया. याला आपण अगदी व्यवस्थित परतून घेऊया. आणि आता याच्यामध्ये लाल तिखट आणि धणे पावडर घालूया. याच्यामध्ये हळद घालायची गरज नाही आहे कारण की ऑलरेडी आपण याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं होतं आणि मीठसुद्धा होता. तर बस तेल सुटेस्तोवर आपण याला शिजू देऊया. व्यवस्थित आपलं तेल सुटलं की याच्यामध्ये आपण पाणी घालूया. म्हणजे तेवढी पण थिक कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. तेल सुटलं की आपण याच्यामध्ये कसुरी मेथी घालू आणि थोडासा गरम मसालासुद्धा घालू आणि पुन्हा झाकून ठेवून देऊ. आणि बघा, बस एंडिंगला आपण आपले प्रॉन्स घालायचे आहे. प्रॉन्स आपण ऑलरेडी डन करून ठेवलेले आहे, तर ते घालायचे आहे. 2 ते 3 मिनटं याला वाफ घ्यायची आहे आणि बस आपला प्रॉन्स मसाला रेडी झालेला आहे. तर एक पोळी केलेली आहे मी, त्याच्यासोबत आपण आपला प्रॉन मसाला खाऊया. तर इकडे मी माझी डिश रेडी करून घेतलेली आहे अनियन्स आणि लिंबूसोबत आणि प्रॉन मसाला. आणि तर मित्रांनो, हा व्लॉग आहे 1-2 दिवस अगोदरचा, जेव्हा आपण बघितलं होतं की बाबांनी काहीतरी सरप्राईज ऑर्डर केलेलं आहे आणि ते आम्ही सांगणार होतो तुम्हाला ऑर्डर मिळाल्यानंतर. तर आज फायनली आपला पार्सल आलेला आहे आणि त्याच्यासाठी उत्सुकता होती की ते नेमकं काय आहे. आपला बॉक्स आलेला आहे आणि आपण याला ओपन करूया. हे जे सरप्राईज होतं ना, दॅट इज द सरप्राईज अँड हिअर इट कम्स. हो, पार्सल ओपन करायचं असेल. काय लाईला बापरे, याच्यात दगड गोटे तर नाही आहे? दगड आहे? नाही बेटा, आपले एवढे महागाचे दगड खूप महाग. अरे, खूप महागात पडणार आपल्याला दगड आहे. एक मिनिट बेटा, 1 मिनिट. एक मिनिट शोनो. सो दिस इज OnePlus. फोन आला. Yes, this is charger. This is phone. Yes, this is phone. थांब बेटा. गाडी कुठे गेली? क्या रे? गाडी कुठे गेली? So this is my new phone. So this is our new phone, OnePlus. बाबाने गिफ्ट केलेला मला. आणि सोबतच आपला कवर सुद्धा आलेला आहे. तर बस संध्याकाळ झालेली आणि हे सुद्धा आलेले आपल्या वेळेवर. आणि परीला हवं होतं बेबी पावडर, तर बस त्याचा नाद लावत होता आणि हे म्हणत होते की तू ऑन करून बघितलं का त्याला. मी म्हटलं नाही, मी काय नाही केलेलं, जस्ट ओपन अप करून बघितलं आणि यांना कॉल करून सुद्धा ऑफिसमध्ये सांगितलं की आपला पार्सल आलेला आहे. आणि हा आहे दुसऱ्या दिवशी मॉर्निंगचा व्लॉग, म्हणजे आज सॅटर्डेचा व्लॉग आहे. आज सकाळी नाश्त्यामध्ये मी केलेलं होतं उपमा. तर रव्याला अगोदर व्यवस्थित भाजून घेतलेला आणि त्याच्यामध्ये सगळं मग फोडणी दिलेली, कांदा, टोमॅटो आणि आलं, हिरवी मिरची, कढीपत्ता असं घालून
आणि ते व्यवस्थित परतलं की मग आपला भाजलेला रवा त्याच्यामध्ये घातलेला आणि आज थंड पाणीच घातलेला, थोडासा उशीर होत होता इकडे म्हणून. तर बस त्याला मग कवरअप करून ठेवून देऊया आणि छान आपला रवा फुलू देऊया. तर मस्त उपमा रेडी झालेला आहे इकडे आणि सोबतच मी चहासुद्धा ठेवलेला होता. आणि नेहमी सांगितल्याप्रमाणे मी करते गुळाचा चहा, तर तोच मला जास्त प्रिय वाटते. जेव्हा आईकडे होते तेव्हा मी साखरेचा करायचे आणि आता मी गुळाचा करते इकडे, कारण की तो मला जास्त टेस्टी वाटतो. तर बस हे गेलेले ऑफिसला आणि त्याच्यापुढे मी परींलासुद्धा नाश्ता दिलेला आणि मी सुद्धा नाश्ता केलेला. आणि इकडे ना सगळं साफसफाई करायला घेतलेलं होतं, म्हणजे देवाची रूम आहे ना जिकडे आपल्या अलमाऱ्या आहे, तर ते सगळं जिन्नस काढलेला आणि त्याच्यामध्ये मग रांगोळीचा जो प्लास्टिक होता तो सुद्धा काढलेला, त्याच्यातून रांगोळी डब्यामध्ये भरून ठेवलेली आणि बस असं साफसफाई केलेली थोडीफार. आणि त्याच्यामुळेच एवढं आपण दमून जातो आणि एवढं एक्स्ट्रा काम असते ना. आणि परींला नेमकी आज सुट्टी आहे, आज आहे सॅटर्डे आणि परींला सुट्टी असते सॅटर्डेला आणि संडेला. आणि कम्प्युटर टेबल होता, त्याच्या खाली एक बॉक्स होता, तो सुद्धा मी नीट अँड क्लीन करायला घेतलेला होता. भरपूर गोष्टी असतात त्याच्यामध्ये, जे नको हवं आहे ते आपल्याला आपण बाजूला काढून ठेवतो, त्याला डिस्कार्ड करतो आणि जे हवं आहे त्याला व्यवस्थित पुन्हा भरून ठेवतो. कधी कधी तर वाटते ना घरी एवढा पसारा झालेला आहे. परींचा नेमका टॉय बॉक्ससुद्धा आहे आणि त्याच्यामध्ये पण एवढे सारे टॉईज आहे की बस. Life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. आणि इकडे सोफा सेटचं कवर काढून सगळं झटकलेलं वगैरेला आणि व्यवस्थित कवर लावून ठेवलेले, मग त्याच्यापुढे उशा लावून ठेवलेला. आणि परीन साहेबाला मस्त नाश्ता झालेला होता, तर खेळत होते. आणि साईड बाय साईड इकडे जेवढे नाश्त्याचे भांडे होते आणि थोडेफार रात्रीचे पण होते, तर ते मी इकडे वॉश करायला घेतले होता. आणि जो भांड्याचा शिका आहे ना, तो एवढा माझा भरलेला असतो की सगळे भांडे आहे ना फक्त मी ओट्यावरच ठेवते आणि नीट अँड क्लीन करते आणि ओट्यावर ठेवते. आणि त्याच्यामुळे ना ओटासुद्धा थोडंसं मेस वाटते, पण काही हरकत नाही, आपल्याकडे दुसरं ऑप्शन नाही आहे. झाडू आपला झालेला होता, तर बस त्याच्यापुढे मॉपिंग करून घेतलेलं. मॉपिंग